हाय सखे, कशी आहेस? अच्छा, ठीक आहेस. हसून ठीक आहेस सांगताना डोळ्यातलं पाणी लपवायला तुला आता छान जमायला लागलंय ग. प्रश्न पडत असतील ना नेहमी, की प्रत्येक नात्यामध्ये फिट बसता बसता सगळ्यांसाठी मात्र तू भरभरून जगलीस, पण एक माणूस म्हणून स्वतःसाठी जगायचं मात्र तू विसरून गेलीस. सगळ्यांसाठी स्ट्रॉंग खंबीर राहणारी तू, तुला स्वतःसाठी कधी स्ट्रॉंग होणं जमलंच नाही. नेहमी फक्त वाटत राहिलं ना, की मी इतरांसाठी इतकं सगळं करते, इतकं समजून घेते, पण मला कधीच कुणी समजून घेतलं नाही. पण एक खरं सांगू सखे, अपेक्षा खूप त्रास देतात जेव्हा त्या इतरांकडून असतात. जितक्या जास्त अपेक्षा तितकंच जास्त मन दुखतं. त्यांना आपण आपलं सर्वस्व समजत असतो, ती लोक अचानक बदलतात, त्यांचे मूड बदलतात, त्यांच्या प्रायोरिटीज बदलतात, पण तुझ्यासाठी मात्र ते कायम प्रायोरिटी असतात. सगळ्यांना खुश ठेवता ठेवता स्वतःला दुखवायचं बंद कर सखे. कारण इतरांसाठी जरी तू ऑप्शन असलीस तरी ॲटलिस्ट तू तरी तुझी प्रायोरिटी बना ग. बऱ्याचदा तुला कम्पेअर केलं जात असेल, तुला कमी लेखलं जात असेल, तुझ्या रंगरूपावरून तुला हिणावलं जात असेल, तुझ्यासारख्यांची तुझी 56 जणींसोबत तुलना केली जात असेल आणि ब्ला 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 बऱ्याच गोष्टी तुला ऐकाव्या लागत असतील. रोज तुटून पुन्हा एकदा तू उभी राहतेस. स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःचा सेल्फ लव्ह सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून कधीतरी स्वतःसाठी नाही म्हणायला शिक सखी. स्वतःसाठी उभं राहायला शिक. दिवसभर सगळ्यांसमोर स्वतःचं दुःख लपवता लपवता रात्री जेव्हा उशीवरती डोकं टेकवतेस तेव्हा मीच का, माझ्यासोबत का म्हणून त्या भगवंताला 4 शिव्याही तू घालत असशील. पण हा फक्त लाईफचा एक टफ चॅप्टर आहे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि बाकी आहे. एक प्रॉमिस कर फक्त, की कोणाकडून व्हॅलिडेशन नाही मागायचं, कोणाकडून प्रेम, कोणाकडून रिस्पेक्ट नाही मागायचं. ज्यांच्यासाठी तू इम्पॉर्टंट असेल ते तुझी व्हॅल्यू करतील आणि ज्यांच्यासाठी नसेल त्यांच्यासाठी स्वतःला दुखवणं बंद कर. स्वतःवर प्रेम करायला शिक आणि आरशात बघून स्वतःला सांग, की मी पुरेशी आहे, मी महत्वाची आहे आणि त्यासाठी मला कुणाच्याही अप्रुव्हलची अजिबात गरज नाहीये. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा तू मागे वळून बघशील आणि स्वतःला शाबासकी देऊन सांगशील, की अवघड होतं, पण मी जगून दाखवलं. जग तुझ्यासाठी उभं राहिलं. आधी तू तुझ्यासाठी तरी उभं राहायला शिक सखी.